नमस्कार. IPLच्या रणसंग्राम कार्यक्रमात मी रफिक आणि निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजची जी मॅच आहे ती निलेश दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद. दिल्ली कॅपिटल्स हा जेव्हा सीझन सुरू झाला होता, म्हणजे एका ब्रेक नंतर सुरू झाला होता, त्यावेळी दिल्ली कॅपिटल्स टेबलच्या टॉपला होतं आणि पूर्ण सीझन मध्येही त्यांचं नक्कीच खूप चांगला परफॉर्मन्स राहिलेला आहे. आणि सनरायझर्स हैदराबाद बद्दल आपण जर बोलायचं झालं तर कुठेतरी डगमगताना आपल्याला दिसलेले आहेत. आणि ह्या दोन्ही संघांचं जर ओव्हरऑल परफॉर्मन्स बद्दल जर बोलायचं झालं तर काय वाटतंय आपल्या प्रेक्षकांना आपण सांगूया. एकूणच आतापर्यंत IPL मध्ये दोन्ही संघांचा परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे. दोन्ही संघाचा परफॉर्मन्स म्हणशील तर अगदीच एकदम वरती आणि खालती असं म्हणायला हरकत नाही. अगदीच विरुद्ध तऱ्हेचा परफॉर्मन्स आहे दोघांचा. दिल्लीने आतापर्यंत 12 पॉईंट जमवलेले आहेत, तर तिकडे हैदराबादला फक्त 2 पॉईंट्स घेता आलेत. बरोबर. या लीगमध्ये असं म्हटलं जातं की जी 16 पॉईंट्स जी टीम पहिली करते ते स्वतःचं नाव सिक्युअर करतात हे प्ले ऑफसाठी. आता दिल्लीला ही खूप चांगली संधी आहे आज की कमीत कमी म्हणजे 2 पॉईंट असलेल्या संघाला हरवून आपली टोटल 14 वरती न्यायला, म्हणजे एक मॅचचाच विषय त्यांच्याकडे राहतो. त्यामुळे 16 पॉईंट्स लवकरात लवकर काबीज करावे असे दिल्लीचे तरी आज डावपेच असतील असं वाटतं. एकदा नजर टाकूयात दोघं एकमेकाबरोबर किती वेळा खेळलेत. जवळपास 19 मॅचेस ते समोरासमोर दोघं जण खेळलेत. त्यातल्या दिल्लीने जिंकलेल्या आहेत 8 आणि SRHनी 11 जिंकल्यात. उलट आहे, पण यावर्षीचं गणित खूपच वेगळं आहे. नक्कीच आपण बघितलं की ह्या सीझन मध्ये जरी सनरायझर्स हैदराबाद कुठेतरी खाली असली, परंतु एकूणच IPLचा जर विचार केला, हा 14वा सीझन सुरू आहे, तर या 14 सीझन मध्ये सनरायझर्स हैदराबादचं पारडं दिल्लीपेक्षा नक्कीच जड आहे. याच्यानंतर आपण बोलूया ते पिच रिपोर्ट बद्दल, कारण आपण बघितलंय या आतापर्यंत जसं सीझन रिझ्यूम करण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर ज्या काही मॅचेस झाल्या त्या सर्व मॅचेसमध्ये पिचने खरंच खूप रंगत आणली आहे. म्हणजे जितके प्लेइंग 11 इम्पॉर्टंट आहे तितकं पिच सुद्धा इम्पॉर्टंट झालेलं आहे, कारण प्रत्येक संघाला त्याच पद्धतीने प्लेअर निवडून खेळावं लागतंय. तर काय वाटतं एकूणच कसं असेल दुबईचं पुन्हा एकदा पिच. आपण बघितलं याच्या आधी चेन्नई विरुद्ध मुंबईची जी मॅच झाली होती ती याच स्टेडियमवर आपण झालेली बघितली, तर एकूणच काय पिच असेल आज. खूप तू बरोबर म्हटलास की इंटरेस्टिंग पार्ट जो आहे तो पिचचा आहे. असं म्हटलं जातं की दुबईमध्ये पाऊस पडत नाही. आता पाऊस पाण्याचाही पडत नाही, धावांचाही पडत नाही. दोन्ही प्रकारचे पाऊस सध्या दुबईमध्ये काय पडत नाहीत. आपण 1-2 दिवसापूर्वीच बघितलं 150च्या वरती रन जात नाहीत, काय तर 97 मध्येच ऑल डाऊन होतोय. त्यामुळे दुबई तसा धावांचा पाऊस काय अजून पडलेला नाहीये. हे विकेट काय वेगळं नसणार आहे. 2-3 मॅचेस इथे आपण बघितल्यात या विकेटवरती. त्यामुळे हे थोडंसं टर्निंग ट्रॅक आहे. स्लो साईडमध्ये विकेट असेल, बॉलर्सला नक्कीच मदत करणार असेल. नक्कीच दुबईचं जे स्टेडियम आहे ते स्लो साईडचं असेल, त्याच्यामुळे म्हणजे बॉलर्सला मदत तर होईल. तर याच्यामुळे कॅप्टन जो असेल, जो टॉस जिंकेल, तो काय निर्णय घेईल ते आपण आपल्या टॉस जिंकल्यानंतर बॅटिंगच करावी असं मी काय म्हणेन. पहिल्यांदा बॅटिंग करून एक टार्गेट ठेवावं. तुमच्यासमोर राहतं टार्गेट आहे, कितीमध्ये त्यांना रिस्ट्रिक्ट करायचं आहे. त्यामुळे टॉस जिंकल्यानंतर कोणताही कॅप्टन बॅटिंगच निवडायला हवी शक्यतो. आपण बघितलंय धोनी सारखा प्लेअर जो नेहमी चेसिंग जो सिलेक्ट करायचा, तो सुद्धा दुबईत येऊन पहिलं बॅटिंग घेण्याचा निर्णय घेतो. याचा अर्थच असा आहे की दुबईचं स्टेडियम हे पहिले बॅटिंगला नक्कीच प्रेफरेबल असेल. आपण आता बोलूया ते प्लेइंग 11 बद्दल, कारण आपण बघितलंय पुन्हा एकदा मी त्याच पॉईंटवर होतोय. बरेच खेळाडू खूप म्हणजे खेळत नाहीयेत या सीझन मध्ये. आपल्याला प्रेडिक्ट करणं अवघड होत आहे. तरी सुद्धा दिल्ली कॅपिटल्स एक जो खूप चांगल्या परफॉर्मन्स मध्ये असलेला संघ आहे. तर काय वाटतं एकूणच कोणते प्लेइंग 11 घेऊन आज दिल्ली कॅपिटल्स मैदानात उतरण्याची शक्यता आहे. अगदी खरं आहे. थोडंसं अवघड जात आहे, कारण कोण आहे कोण नाहीये. बऱ्याच लोकांनी नावं काढली आहेत. नवीन लोक आहेत, ते क्वारंटीन मध्ये आहेत. बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आहेत. काहींना निगल्स आहेत, इंजुरीज आहेत. पण आपण थोडीशी नजर टाकूया दिल्ली कॅपिटल्स आतापर्यंत त्यांचा जो प्रवास झालाय किंवा शेवटची मॅच या लीगमधली मागच्या 3 महिन्यापूर्वी जे खेळले त्या शेवटच्या मॅचवरती एक नजर टाकूयात. ते खेळले होते पंजाबच्या अगेन्स्ट आणि पंजाबच्या अगेन्स्ट ते जिंकले होते. 167 त्यांनी केला होता, 167. तो पण फक्त 3 विकेट गमावून केला होता. त्यामुळे वरच्या 3 जणांनाही रन्स केले होते. त्यामुळे ती साईड कुठेतरी स्ट्रॉंग आहे असं आपल्याला नक्कीच माहिती आहे. आणि आपण म्हटलं त्याप्रमाणे की आता 12 पॉईंट्स घेऊन ते सिक्युअर आहेत. तसं बघायला गेलं तर ही मॅच जिंकून 14 वरती जायची इच्छा त्यांना नक्कीच राहील. एकदा नजर टाकूया ह्यांच्या प्लेइंग 11ची शक्यता काय असू शकते. माझ्याप्रमाणे त्यांची आज टीम काय असायला हवी आहे त्यावरती एक लक्ष घालूया. पृथ्वी शॉ, शिखर धवन उत्तम जोडी आहे. लेफ्टी रायटी कॉम्बिनेशन आहे. तिथेच खरं अर्ध जिंकतात. लेफ्टी रायटी कॉम्बिनेशनला अगदी हे सिंगल डबल सुद्धा ज्यावेळेस घेतात, रादर सिंगल ज्यावेळेस घेतात त्यावेळेस प्लेयर्सची दमछाक होते नुसती साईड चेंज करूनच. कारण पॉईंटला इकडून तिकडे जायला लागतं, कव्हर्सला इकडून तिकडे फिरायला लागतं, स्क्वेअर लेगला हरायला लागतं, सगळेच प्लेयर्सला हलवावं लागतं.
पण अंपायर त्यांना सांगतात मी बाबा इथंच थांबणार आहे, मी काय सारखं प्रत्येक बॉलला इकडे तिकडे जाणार नाहीये. तर तेव्हा आपल्याला आयडिया येऊ शकते की समोरच्याची किती दमछाक हे लोक करतात. ही उत्तम जोडी आहे प्रूव्हन. आणि त्यांच्याकडे परत आलाय त्यांचा हुकमी एक का म्हणजे श्रेयस अय्यर. बरोबर, कॅप्टन नाहीये यावर्षी तो, अजून त्याला इंजुरीजमध्ये नाव काढून पहिले घेतले होते, पण पूर्ण तयार झालेला आहे, फिट आहे. श्रेयस आजची मॅच खेळणार आणि खेळायलाच पाहिजे. का खेळून जर फिट असेल तर तुमची बेस्ट तुम्ही टीम खेळवायलाच पाहिजे, कारण तुम्ही जाताय जवळ आता प्लेऑफ्सकडे, तुम्ही प्लेऑफच्या दिशेने बघताय. त्यामुळे तुमच्या चांगल्या प्लेयर्सना ही मॅच प्रॅक्टिस असायलाच पाहिजे. त्यामुळे श्रेयस आज खेळेल असं मला तरी खूप वाटतं आणि खेळावंच मी तर म्हणेन. त्यानंतर येतो स्टीव्ह स्मिथ. ही जी लाईनअप आहे ही पहिली 4 नावं आहेत, सगळे इंटरनॅशनल प्लेयर आहेत, सगळ्यांनी प्रूव्ह केलेलं आहे स्वतःला, चांगले रन्स केलेले आहेत. स्टीव्ह स्मिथ आल्यानंतर अजून स्टीव्ह स्मिथला आपण बघितलं नाहीये, त्याच्या 50-60 तो रन्स करत नाहीये, 30-35 कुठेतरी करतोय, पण तेही उपयुक्त आहेत असं नक्कीच आपल्याला म्हणूयात, कारण त्याचं तेवढं योगदान देखील असतं. त्यानंतर रिषभ पंत स्वतः कर्णधार, म्हणजे ही 5 नावं परत, ही म्हणजे लिस्ट संपतच नाही यांची. कॅप्टन स्वतः ऋषभ पंत आहे, एक वेगळाच कॉन्फिडन्स त्याच्याकडे आहे, कारण इंग्लंडमध्ये पण जाऊन तो आला होता. DRS पण ह्या वेळेस आहे IPL मध्ये, त्यामुळे त्याचा रोल पण खूप इम्पॉर्टंट असणार आहे. काही चांगले निर्णय त्यांनी इंग्लंडमध्ये DRS बद्दल घेतले होते. त्यानंतर येतो तो हेटमायर, शमरन हेटमायर, म्हणजे बॉल थोडा जो काय राहिला असेल तो लांब मारण्याकरता त्याचा उपयोग हे लोक करतायत, कारण त्याला सांगितलेलं असतं जाऊन फक्त हाणामारी करून येत, तेवढंच काम आहे तुझं. त्यानंतर मार्कस स्टॉयनिस सुद्धा यांच्या संघामध्ये असू शकतो, चांगला ऑलराऊंडर आहे, बॅटिंगची पण गरज. जर कोलॅप्स झालं तर हे हेटमायर स्टॉयनिस या जोडीचं हे काम आहे की आपण जो पार स्कोर म्हणतोय त्याला तिथपर्यंत तरी न्यायची जबाबदारी या जोडीची आहे. त्यानंतर अक्षर पटेल असणार आहे, कगिसो रबाडा पण परत येतोय, त्यालाही इंजुरी होती, त्यामुळे तो एक बॉलिंगमध्ये ॲस्पेक्ट त्यांचा वाढतोय. रबाडावरती आपल्याला आज लक्ष ठेवायला आहे. आवेश खान आणि भुवनेश्वर कुमार, भुवी पण यांच्या संघात आहे, त्यामुळे नवीन बॉल तो चांगला वापरेल. नक्कीच पूर्ण प्लेइंग 11 बघितलं तर असं वाटतं की प्रत्येक प्लेअरच हा स्टार प्लेअर आहे. दिल्ली कॅपिटल्सचा पूर्ण संघ स्टार संघ ह्या पूर्ण, म्हणूनच ते मला वाटतं 12 पॉईंट्स घेऊन आज वरती येते. नक्कीच, कारण प्रत्येक नावाच्या मागे काहीतरी ह्या सीझन मध्ये त्यांनी काहीतरी करून दाखवलेलं. प्रत्येक नाव आपण जे घेतोय तो प्रत्येक नावाने या पूर्ण सीझन मध्ये काहीतरी चमकून दाखवलेलं आहे. सनरायझर्स हैदराबाद बद्दल बोलूया आपण. काय वाटतं एकूणच सनरायझर्स हैदराबादचं प्लेइंग 11 काय असू शकतं आणि कोणते बदल आपल्याला संघात प्रामुख्याने बघायला मिळतील? आपण बघितलं सुरुवातीलाच कार्यक्रमाच्या की सनरायझर हैदराबादनी यांच्या अगेन्स्ट जास्त मॅचेस जिंकल्यात आजपर्यंत, पण या लीगमध्ये नाही. या वर्षी त्यांचं काही जमूनच येत नाही काही केलं. मागची एकदा मॅच आपण बघूयाची, शेवटची मॅच आता हे लोक खेळले होते 3-3.5 महिन्यापूर्वी. ती मॅच खेळले होते ते RR बरोबर, राजस्थान रॉयल बरोबर, आणि ते जवळपास त्यांनी 220 रन दिल्या होत्या. त्यामुळे बॉलरही खूप चाललेले नव्हते आणि 165 मध्ये स्वतःनी मॅच संपवली होती. 20 ओव्हरमध्ये तेवढेच करू शकले होते. त्यामुळे राजस्थान बरोबर ते हारले होते. आणि महत्वाची गोष्ट अशी परत आहे की जॉनी बेस्ट्रोपर त्यांच्याकडे आता नाहीये, त्यांनी पण नाव काढून घेतले. तोही एक चांगला बॅट्समन यांच्याकडे होता, तोही यांच्या संघात नाहीये, त्यामुळे तोही एक मोठा धक्का आता यांना बसणार आहे. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे फक्त 2 पॉईंट्स आहेत, म्हणजे फक्त एकच मॅच आत्तापर्यंत जिंकलेत. ते रसायन पूर्ण काही तयार होत नाहीये यावेळेस, काय ती भट्टी जमत नाहीये. एकदा नजर टाकूया. तसं बघायला गेलं त्यांची टीम, तू नावं मी जशी सांगत जाईन तसं म्हणशील अरे वा हा पण आहे, तो पण आहे, पण ते करत काही नाहीये. जसं नावं घ्यायची झाली तर डेव्हिड वॉर्नर, पण ह्याला त्यांनी कॅप्टन्सीवरनं पण काढला होता, ह्याला एक मॅच बाहेर देखील बसवला होता. त्यामुळे वॉटर बॉयचं काम डेव्हिड वॉर्नर करताना पण आपण बघितलं की तो किती डाऊन टू अर्थ आहे. पाणी द्यायचं काम आलं, अगदी मागत होता की तू नको मी जातो, तू थांब मी जातो. इतर जी मुलं होती, यंग मुलं त्याच्यावर, त्यांनाच घाबरल्यासारखं होत होतं की हा पाणी घेऊन आतमध्ये जातोय. पण डेव्हिड वॉर्नर वृद्धिमान 6 विकेट किपर, त्याला बहुतेक ओपनला पाठवावं लागेल असं काहीतरी आज वाटतंय. विकेट किपर म्हणून तो संघामध्ये असेल. केन विल्यमसन कॅप्टन आहे स्वतः, त्यांनी एकट्यानेच जे काय रन्स केलेत ते तोच करतोय, बाकी तिथे कोणी रन्स विशेष करत नाहीये. मनीष पांडे आहे, केदार जाधव आहे, भारतातली ही चांगली नावं यांच्याकडे आहेत, चांगले बॅट्समन आहेत. केदारलाही खूप काही करता आलेलं नाहीये. मनीष पांडेनी 1-2 मॅचमध्ये फक्त रन्स केलेत. त्यानंतर जेसन होल्डर यांच्याकडे आहे, तो जेसन होल्डर, अभिषेक शर्मा, विजय शंकर, ही मधली फळी बॅटिंगची आणि ऑलराऊंडर्सची आपण अशी नावं घेऊयात. त्यानंतर राशिद खान, हे पण एक खूप महत्त्वाचं नाव आहे, पण ज्या स्ट्रेसमध्ये तो आत्ता जातोय, त्याच्या देशाचाही तो विषय होता, अगदी त्याच्या जवळचा विषय होता हृदयाच्या, तर तशा पद्धतीत सुद्धा तो इथे आलाय, खेळतोय. कशा प्रकारे डिलिव्हर करू शकतो ते आपल्याला थोड्याच वेळात बघायला मिळेल. त्यानंतर सिद्धार्थ कौल एक नाव त्यांच्याकडे आहे. महत्वाची जमेची बाजू यांच्या संघात अशी आहे की टी नटराजन परत येतोय. त्याची जी नी इंजुरी होती ती आता पूर्णपर्यंत बरा झालेला आहे.
तर तो आज मला त्याला खेळायला बघायला आवडेल, कारण तो एक चांगला गोलंदाज यांच्याकरता ठरू शकतो. तर टी नटराजन आज खेळेल असं मला वाटतंय. नक्कीच एक मोठी नावं सनरायझर्स हैदराबादमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळते. आपण जर बघितलं एकूणच तर जसं मी आधीच बोललो की दिल्ली कॅपिटल्सचा संपूर्ण संघच आपल्याला स्टार प्लेयर्सने भरलेला दिसतो. तरी आपण आपल्या प्रेक्षकांना काही नावं सांगूया की जे आपल्याला वाटतंय की आजच्या मॅचमध्ये ते चमकतील. स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर प्लेअर कोण ठरेल आज दिल्ली कॅपिटल्स? दिल्लीकडनं बॅट्समन म्हणशील तर मी 2 नावं रादर 3 नावं घेईन. एक तर पृथ्वी शॉ, श्रेयस अय्यरचं मला नाव घ्यायचं आहे. अजूनपर्यंत ह्या वर्षी तो खेळला नाहीये, पण मला त्याचं नाव जरूर घ्यायचं आहे. आणि ऋषभ पंतला जरी 10-12 बॉल जरी मिळाले तरी तो चित्र बदलू शकतो सामन्याचं, त्यामुळे त्याचं नाव मी घेईन. बॉलरमध्ये म्हणशील तर रबाडा आणि अक्षर पटेल ही 2 नावं घेईन. कगिसो रबाडा याकरता की स्लो ट्रॅक जरी असेल तरी पण तो लेथल आहे. तो त्याला माहिती आहे कुठल्या एरियामध्ये बॉलिंग केली पाहिजे, त्याच्याने तुम्ही छक्के चौके नाही जास्त खाऊ शकत, जिथे तुम्ही सिंगल डबल देऊ शकता. त्यामुळे त्याचं नाव मी आवर्जून घेईन. आणि ऑलराऊंडर मध्ये स्टॉयनिस हे एकच नाव माझ्या डोळ्यासमोर येत आहे. नक्कीच आपण सनरायझर्स हैदराबादच्या स्टार प्लेयर्स बद्दल बोलूया. काय वाटतं एकूणच सनरायझर्स हैदराबादसाठी आज कोण ठरू शकतं? स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर. सनरायझर्ससाठी बॅट्समन मध्ये परत 2 नावं आहेत माझ्याकडे, डेव्हिड वॉर्नर आणि स्वतः कॅप्टन केन विल्यमसन. ही 2 नावं एक महत्वाची आहेत. या दोघांनी काय केलं तर 4 पॉइंट्स कदाचित आज मिळू शकतील असं म्हणूयात. बॉलर्समध्ये नटराजनचं मी नाव सुरुवातीला पण घेतलं होतं, इंजुरी त्याची झालेली आहे चांगली, तो येईल. तर नटराजनकडे लक्ष देऊयात विशेष करून. आणि रशीद खान विकेट्स घेतोय बिचारा त्यांच्याकडे, पण तो एकटाच किती करणार आणि किती वेळा करणार हाही महत्त्वाचा एक प्रश्न आहे. ऑलराऊंडर्समध्ये रशीद खानचंच परत मी नाव घेईन, कारण त्याला बॅटिंगला जरी पाठवलं तरी 10 बॉलमध्ये तो 30 रन्स करू शकतो. येस, आपण बघितलंय एकूणच पिच रिपोर्ट बद्दल आपण बोललेलो आहे, आपण प्लेइंग 11 बद्दल बोललेलो आहे, स्टार प्लेयर्स सुद्धा आपण डिस्कस केले. आता वेळ येते एकूणच प्रेडिक्टेड स्कोर सांगण्याची. काय वाटतंय आजच्या सामन्यात आपल्याला काय प्रेडिक्टेड स्कोर बघायला मिळेल? साधारण पुन्हा मी म्हणेन की या विकेटवरती एक 150 ते 160 हाच आकडा असू शकतो. याच्या वरती जाईल असं वाटत नाहीये. आणि उद्याच्या सामन्याबद्दल आपण आपल्या प्रेक्षकांना हिंट देऊया. उद्याचा सामना कोणत्या 2 संघात होतोय आणि कुठे होणार आहे तो सामना? मुंबई आणि कोलकाता नाईट रायडर्स या 2 संघामधला सामना होणार आहे आणि तो होणार आहे शेख जाईद स्टेडियमवरती संध्याकाळी 7:30 वाजता. पाहायला विसरू नका. नक्कीच मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना उद्या होतोय. आपण बघितलंय दोन्ही संघांनी एका मोठ्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा ह्या सीझन मध्ये एक सामना खेळलेला आहे. मुंबई इंडियन्सला चेन्नई विरुद्ध पराभव मिळाला आहे, तर आरसीबी सारख्या संघाला कोलकाता नाईट रायडर्सनी याच स्टेडियमवर हरवलेला आहे. त्याच्यामुळे कोलकाता नाईट रायडर्सचा कुठेतरी त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तो नक्कीच वर असेल. उद्याच्या सामन्याबद्दल उद्या आपण बोलणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही सर्व ताज्या बातम्या पहा फक्त सकाळवर.